Academy. Today we are going to discuss UPSC Civil Services examination and the kind of strategy which is to be adopted by you as a beginner, as a newcomer. Keeping in mind that students opting for Marathi as well as English medium as their instruction of writing examination, I am going to follow a bilingual part. I will be speaking in English as well as in Marathi. म्हणजे आता इथे लक्षात घेऊन मी दोन्ही भाषेत बोलेन, इंग्रजी आणि मराठी. I am going to present this discussion in the form of 4 or 5 important points. The very first would be what is civil services all about. म्हणजे नागरी सेवा म्हणजे काय एकदम थोडक्यात. The second point obviously the civil services, okay, examination. नागरी सेवा किंवा सिव्हिल सेवा परीक्षा असं आपण म्हणतो. नंबर 2 the scheme of the examination, so on and so forth. Number 3, once we get to know the civil service as well as the civil services examinations, then what kind of preparation is needed. ते कुठल्या प्रकारची तयारी गरजेची आहे. हा तिसरा अभ्यास पद्धती त्याला वेगवेगळी नावं दिली जातात. 3 and number 4, what kind of abilities, skills are to be developed by you. म्हणजे या परीक्षेच्या तयारीसाठी कुठल्या प्रकारची कौशल्य गरजेची आहेत, तोही भाग आपण बोलूया. And last but not the least, what we have been doing as part of Unique Academy 1 year's integrated course. We have started off with our recent batch on 7th of August. 7 ऑगस्ट मध्ये गेल्या आठवड्यामध्ये आपण 1 year integrated batch GSC सुरू केलेली आहे. The webinars are still going on as far as that batch is concerned, and those who are targeting 24 and 25, they can join the batch. So I'll be talking very briefly about the initiatives which are taken here as part of the ED batch. Okay, now let us get started. I'll skip the first part of the PPT. Now you can look at the very first part. The पहिला जो भाग मी तुम्हाला सांगतो, what is civil services. Okay, then civil services examination, preparation, skills, and what Unique Academy offers as part of the guidance. मी परत मी त्याची उजळणी करतो. 1, नागरी सेवा म्हणजे काय, नागरी सेवा परीक्षा. 2, नंबर 3, कुठल्या प्रकारचा अभ्यास करायची गरज आहे, त्याला अभ्यास पद्धती, स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग, वेगवेगळे शब्द वापरतो आपण. त्याचाच भाग म्हणून आपण चौथ्या मुद्द्यामध्ये कुठल्या प्रकारची स्किल्स गरजेची आहे. आणि 5वा, अकॅडमीच्या माध्यमातून जो 1 year इंटिग्रेटेड कोर्स चालू होतो त्याच्याबद्दल मी 2 मिनिटांमध्ये शेवटी जाता बोलतो. आता पहिल्या मुद्द्याला आपण सुरू करूया. व्हॉट इज सिव्हिल सर्व्हिसेस. नाउ सिव्हिल सर्व्हिसेस इज अन इंटिग्रल पार्ट ऑफ इंडियन ऍडमिनिस्ट्रेशन. जे नागरी सेवा किंवा सनदी सेवा हा भारतीय प्रशासनाचा अंगभूत भाग आहे. इट इज अन इंटिग्रल पार्ट ऑफ इंडियन ऍडमिनिस्ट्रेशन or Indian bureaucracy, and administration or bureaucracy happens to be a very comprehensive kind of public machinery. ही एक अत्यंत व्यापक अशा प्रकारची यंत्रणा आहे. त्याचा भाग म्हणजे सनदी सेवा आहे. इंडियन ऍडमिनिस्ट्रेशन ॲज अ ह्यूज बॉडी, त्याला मी कॉम्प्रिहेन्सिव्ह असं म्हटलं, त्याला आता एक शब्दप्रयोग वापरायचा. ह्यूज बॉडी इन्क्लुड्स व्हेरियस पब्लिक सर्व्हिसेस, मिलिटरी, डिप्लोमॅटिक, ज्युडिशियल, also quasi-judicial as well as the civil services. So Indian administration as a huge machinery includes 4 types of services. ज्याला ते लिहिलेले आहे: मिलिटरी, डिप्लोमॅटिक, ज्युडिशियल अँड सिव्हिल सर्व्हिसेस. म्हणजे भारतीय प्रशासनामध्ये व्यापक अर्थाने लक्षात घेत 4 मुख्य प्रकारच्या सेवांचा समावेश होतो. राजनयिक सेवा आहेत, लष्करी सेवा आहेत, राजनयिक आहेत, न्यायिक आहेत, आणि चौथं म्हणजे सनदी सेवा आहे. ओके, नाउ लेट अस फोकस ऑन सिव्हिल सर्व्हिसेस. सिव्हिल सर्व्हिसेस which is integral part of administration, and along with civil services there are 3 other services which are part of administration. म्हणजे थोडक्यात सनदी सेवा ही भारतीय प्रशासनाचा अंगभूत भाग आहे की ज्या भारतीय प्रशासनामध्ये नागरी सेवेशिवाय किंवा सनदी सेवेशिवाय इतर 3 प्रकारच्या सेवा देखील आहेत. त्या इतर 3 प्रकारच्या सेवा आणि सनदी सेवा यांना जर एकत्र केलं आपण तर आपल्याला भारतीय प्रशासन नावाची व्यापक यंत्रणा पाहायला मिळते. आता आपण सिव्हिल सर्व्हिस बद्दल बोलूयात आणि ते लिहिलेच आहे. सिव्हिल सर्व्हिसेस कन्सिस्ट ऑफ सर्व्हिसेस सच एज इंडियन ऍडमिनिस्ट्रेशन सर्व्हिस, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, इंडियन पोलीस सर्व्हिस, ओके,
and then Indian Revenue Service, income tax, customs. So there are around 20 to 25 types of services which are part of the civil services. म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा, इथं पासून ते भारतीय राजस्व सेवा, त्याच्यामध्ये एका बाजूला आयकर आहे, त्याच्यानंतर अबकारी, अशा 20 ते 25 सेवांचा समावेश हा सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये होतो. म्हणजे आता पुढे बघूया. व्हाय इज इट दॅट these services are known as civil services? या सेवांना नागरी सेवा किंवा संधी सेवा असं का म्हटलंय? त्याच्या नावातूनच तुम्हाला लक्षात येतं. These services are known as civil services because they handle, they are given the responsibility, that is these services are given the responsibility of looking after the civic affairs. आपल्या समाजाच्या ज्या नागरी जबाबदाऱ्या असतात, तर त्या नागरी जबाबदाऱ्यांची काळजी, ओके, वाहण्याचं काम, जबाबदारी या नागरी सेवांमध्ये आहे. बट व्हॉट इज मीन बाय सिविक अफेअर्स? व्हॉट इज मीन बाय सिविक रिस्पॉन्सिबिलिटी? हा शब्दप्रयोग कायम लक्षात ठेवायचा. सिविक अफेअर्स, सिविक रिस्पॉन्सिबिलिटीज की ज्या या नागरी किंवा सनदी सेवांना देण्यात आलेल्या आहेत आणि ते इथे मेन्शन केलेले आहेत. सिविक अफेअर्स, सिविक रिस्पॉन्सिबिलिटी ऑर ऍडमिनिस्ट्रेशन विच इन्क्लुड्स रेव्हेन्यू, म्हणजे महसूल. महसूल ही गव्हर्नमेंटसाठी अत्यंत महत्वाची बाब आहे. ओके, there are different sources of revenue. There are certain direct sources, there are certain indirect sources. Now, for example, tax happens to be one of the important means of raising revenue. म्हणजे कराच्या माध्यमातून आपण महसूल गोळा करतो. आणि आता करामध्ये देखील तुम्हाला कसं दिसतंय, डायरेक्ट टॅक्सेस, इनडायरेक्ट टॅक्सेस. सो तो एक टॅक्स नावाचा, कर नावाचा एक स्त्रोत आहे. सो रेव्हेन्यू, बिकॉज इन ऑर्डर टू रन गवर्नमेंटल मशीनरी यू नीड पैसा. आपको पैसा चाहिए. पैसा कहां से आएगा? रेवेन्यू बोलते हैं जिसको हम इकोनॉमी के टर्म्स में. रिसीट्स कहां से आएगा? रेवेन्यू कहां से? तो इसीलिए आपको अलग अलग मीन्स सोचने पडते हैं. हे वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला शासकीय यंत्रणा चालवण्यासाठी, समाजावरती नियंत्रण ठेवण्यासाठी जो काही खर्च येणार आहे त्या खर्चासाठीचा महसूल जमा करावा लागतो. सो द फर्स्ट very important element of civic affairs, civic responsibility happens to be revenue. म्हणजे ज्याला आपण नागरी किंवा सनदी जबाबदारी असं म्हटले, त्यातली एक महत्वाची बाब जर काय असेल तर तो म्हणजे महसूल आहे. आता दुसरा जो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लॉ अँड ऑर्डर. देयर इज अनदर एलिमेंट ऑफ सिविक रिस्पॉन्सिबिलिटी, दॅट इज लॉ अँड ऑर्डर, कायदा आणि सुव्यवस्था. आणि आय थिंक इंडियन पोलीस सर्व्हिस, भारतीय प्रशासकीय सेवा, and then there are so many other services from civil services which are either fully police services or quasi police services which are given the responsibility of law and order. म्हणजे सनदी सेवेमध्ये एक मुख्य सेवा आहे जिला आपण भारतीय पोलीस सेवा, आणि पोलीस असं म्हटलं की त्यांचं मुख्य काम काय आहे? व्हॉट इज द कोर रोल ऑफ द पोलीस? लॉ अँड ऑर्डर. तर या 20 ते 25 सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये, 20 ते 25 प्रकारच्या नागरी सेवांमध्ये तुम्हाला 5 ते 6 प्रकारच्या, एक तर मुख्य पोलीस सेवा आहे जिचं नावाचं आहे IPS. पण जर तुम्ही रेल्वेमध्ये गेला तर तुम्हाला रेल्वे ट्रॅफिक पोलीस असं बघायला मिळेल. म्हणजे तिथं पण पोलीस नावाची एक सेवा आहे, पण रेल्वे डिपार्टमेंटच्या भाग म्हणून ती बघितली जाते. तो अशा 4 ते 5 मिनिमम सेवा तुम्हाला नागरी सेवेमध्ये त्या इंडियन पोलीस सर्व्हिस सेवा, पोलिसी प्रकारचं ज्याला म्हणतो आपण, बघता येतं. सो द फर्स्ट एलिमेंट ऑफ सिविक रिस्पॉन्सिबिलिटी इज रेव्हेन्यू. द सेकंड कॉम्पोनंट ऑफ सिविक रिस्पॉन्सिबिलिटी इज लॉ अँड ऑर्डर. आणि तिसरी जी मी थोडीशी व्यापक केलेली आहे, डेव्हलपमेंटल फंक्शन्स. डेव्हलपमेंटल म्हणजे ज्याला मराठीमध्ये काय म्हणाल तुम्ही, विकासात्मक काम. वी नो फॉर शुअर दॅट वन ऑफ द कोर ऑब्जेक्टिव्ह ऑफ गव्हर्नमेंट हॅपन्स टू बी डेव्हलपमेंट ऑफ द सोसायटी. म्हणजे कोणत्याही शासन यंत्रणेच्या मुख्य कामापैकी, जबाबदाऱ्यांपैकी एक जबाबदारी असते समाजाचा, ज्या समाजाच्या शासनाबद्दल आपण बोलतोय त्या समाजाच्या शासनाचा, ते जे शासन ज्या समाजामध्ये आहे त्या समाजाचा विकास, हे शासनाच्या कोर ऑब्जेक्टिव्ह पैकी एक ऑब्जेक्टिव्ह असतं. आणि काय केलं जातं मग शासनाच्या माध्यमातून? लॉज आर इनॅक्टेड, लॉज आर मेड, पॉलिसीज आर फ्रेम्ड, अँड देन इम्प्लिमेंटेशन ऑफ लॉज अँड पॉलिसीज. म्हणजे कायदे निर्माण केले जातात, धोरणं ठरवली जातात, आणि त्या कायदे आणि धोरणांची काय केली जाते? अंमलबजावणी केली जाते. सो नाउ इन डिफरंट कॅपॅसिटीज
be it IS officer, be it IPS officer, be it even foreign service, IFS, Indian Foreign Service, Revenue Service, so on and so forth. So there are 20 to 25 odd civil services which are given the responsibility of the developmental function. Few civil services are directly connected with the developmental function and the others are indirectly connected. म्हणजे आता गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे तर त्या स्कीमच्या इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी कुणाची असते? जिल्ह्याचा जर विचार केला आता, डिस्ट्रिक्ट युनिटचा विचार केला तर IAS happens to be the in-charge of that. म्हणजे हे तुम्हाला हळूहळू लक्षात येईल. So what is civil services? Civil services happens to be an integral part of Indian administration, and in turn the Indian administration includes diplomatic, military, judicial and civil services. And civil services are those services which are given the responsibility of looking after the civic affairs, म्हणजे नागरी जबाबदाऱ्या त्यांच्याकडे दिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये रेव्हेन्यू, लॉ अँड ऑर्डर आणि डेव्हलपमेंटल ही 3 महत्वाची कामं त्याच्यामध्ये दिलेली आहेत. आणि एक मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, त्या तिसऱ्या कामाचं स्पष्टीकरण देत असताना तुम्हाला असं कोणीही विचारलं व्हॉट इज द रोल ऑफ अ सिव्हिल सर्वंट, तुम्ही इमिजिएटली सांगता इम्प्लिमेंटेशन ऑफ लॉज अँड पॉलिसी, कायद्याची आणि धोरणांची अंमलबजावणी करणं हे नागरी सेवकांचं, ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये प्रशासकीय अधिकारी, सनदी सेवक, शासकीय अधिकारी अशी वेगवेगळी नावं वापरतात. तो अंमलबजावणी करणं हे त्यांचं काम आहे. ते देखील अत्यंत महत्वाचं आहे. पण एक दुसरा एक मुद्दा सांगून मग आपण या मुद्द्याचा शेवट करूया. Besides implementation of laws and policies, there is one more critically important function or responsibility which is fulfilled by the civil services. And what is that? It is contributing also to the function of making laws and making policies. म्हणजे अंमलबजावणी करणारे ते आहेत, पण अंमलबजावणी बरोबरच किंवा त्याशिवाय ते कायदे निर्मिती आणि धोरणांच्या निर्मितीमध्ये देखील महत्वाचा सहभाग नोंदवतात. विशेषतः इस्पेशली द सिनियर ब्युरोक्रॅट्स. म्हणजे सिनियर ब्युरोक्रॅट काय करतात असं म्हटल्यावरती आपण इमिजिएटली उत्तर देतो सिनियर ब्युरोक्रॅट, आणि त्याचा एक महत्वाचा एलिमेंट म्हणून सिनियर सिव्हिल सर्वंट. तर तुम्ही इमिजिएट उत्तर देता ऍडवायझिंग मिनिस्टर्स, म्हणजे मंत्र्यांना सल्ला देतात. मंत्र्यांना सल्ला काय देतात? ते काय प्रायव्हेट सल्ला देत असतील का? दे आर द पब्लिक सर्वंट. ओके, सो द कन्सर्न मिनिस्टर must be responsible for some public affair regarding one's own department, आणि त्या बाबतीमध्येच ते सिव्हिल सर्वंट त्यांना काय करतात? ऍडवाइस देतात. ओके, सो हा पहिला मुद्दा आपला झालेला आहे. आता आपण पुढे जाऊया. आता ह्याच्यात एक महत्वाचा भाग केलाय की डज द फंक्शनिंग, एक कन्क्लुजन काय काढलंय बघा तिथे पीपीटीकडे बघा, तुम्हाला दिसतोय मुद्दा. द फंक्शनिंग अँड सक्सेस ऑर फेल्युअर ऑफ गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह ऑर पॉलिसीज टू ग्रेट एक्सटेंट डिपेंड्स ऑन द वर्किंग ऑफ द सिव्हिल सर्व्हिसेस. म्हणजे लॉज आर गुड, पॉलिसीज आर गुड, बट इफ द इम्प्लिमेंटेशन इज बॅड देन व्हॉट विल. म्हणजे कायदे चांगले आहेत, धोरणं चांगली आहेत, पण मग त्याचं इम्प्लिमेंटेशन चांगलं नसेल तर, ते परिणामकारक नसेल तर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं सिव्हिल सर्व्हिस नावाच्या मशिनरीचं जे महत्वाचं काम आहे इम्प्लिमेंटेशन, इफेक्टिव्ह इफिशियंट इम्प्लिमेंटेशन ऑफ लॉज अँड पॉलिसीज, मग त्याच्यासाठी सिव्हिल सर्व्हिस नावाची यंत्रणा, मेकॅनिझम देखील तेवढीच इफिशियंट आणि इफेक्टिव्ह असली पाहिजे. देअरफॉर द मोड ऑफ सिलेक्शन ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस becomes very, very important. And constitution makers were well aware of this critically important function for which they have provided for UPSC, Union Public Service Commission. म्हणजे आपल्या घटनाकर्त्यांनी म्हणूनच म्हणजे कुठल्याही हस्तक्षेपाविना, कुठल्याही भ्रष्टाचाराविना, कुठल्याही वशिलेबाजीच्या शिवाय म्हणजे विना इथं पात्र असणाऱ्या उमेदवाराचीच निवड व्हावी. म्हणजे की ज्यांनी अभ्यास केला, ज्यांनी ते सिद्ध केलेलं आहे, मग इररेस्पेक्टिव्ह ऑफ युअर लँग्वेज, युअर कास्ट, युअर क्लास, एक कुठलीही गोष्ट, जेंडर, कुठलीही गोष्ट, रिजन, ही कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये आड येणार, याच्यासाठी युपीएससी नावाची घटनात्मक संस्था दिलेली आहे. ओके, आणि आता आपण जाऊया त्या दुसऱ्या मुद्द्यावर. त्याचं नाव आहे बघा सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. देर आर 3 स्टेजेस ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. नागरी सेवा परीक्षा असं म्हणतो. प्रिलिम्स,
मेन्स अँड द पर्सनॅलिटी टेस्ट. आणि तिथे दिसतो का तुम्हाला, मी ती पीपीटी दाखवत आहे. जनरल स्टडीज, देर आर 100 क्वेश्चन्स फॉर 200 मार्क्स and the time, the duration of the duration, the time which is available for you to solve the 100 questions, 2 hours. म्हणजे किती मिनिटं आहेत आपल्याला, 120 minutes आहेत. ओके. सिव्हिल सर्व्हिसेस ऍप्टिट्यूड टेस्ट, नागरी सेवा कल चाचणी असं मराठीमध्ये नाव आहे त्याचं. सो वन इज द जनरल स्टडीज, सामान्य अध्ययन. द अदर पेपर इन प्रिलिम्स इज CSAT, असं त्याचं शॉर्ट फॉर्म पण दिलेलं आहे बघा. ते त्याच्यामध्ये काय, there are 80 questions for 200 marks. ओके. आणि तुम्हाला ते लक्षात येईल, म्हणजे वेळ तर तेवढाच आहे, मार्क्स तेवढेच आहेत, वेळ तेवढाच आहे, पण प्रश्नांची संख्या GS मध्ये 100 आहे आणि CSAT मध्ये 80 आहे. सो वेटेज इज इक्वल, टाइम इज द सेम. However, the number of questions in GS happens to be 100, whereas in CSAT it is 80. म्हणजे त्यामुळे तुम्हाला तो फरक लक्षात येईल. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली, इन प्रिलिम्स the CSAT paper happens to be a qualifying paper. नागरी सेवा कल चाचणी नावाचा जो पेपर आहे, तर तो कसा आहे, क्वालिफाय म्हणजे पात्रता. यू हॅव टू सेक्युअर 33% मार्क्स. आणि हे जे लिहिले बघा इथं, प्रिलिम्स इज बेसिकली, म्हणजे व्हॉट इज द नेचर ऑफ प्रिलिम्स, म्हणजे पूर्व परीक्षेचं स्वरूप कसं आहे. इट इज बेसिकली अन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, जे वस्तुनिष्ठ आहे. इट हॅज मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, बहुपर्यायी प्रश्न आहेत. गॉट निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम, नकारात्मक गुणपद्धती आहे. And basically it is a qualifying test. You have to qualify in the prelims, then and then only you can get the chance to write the mains examination. Okay. Now, mains examination, the मुख्य परीक्षा 1750, 1750 marks, that is 1750 marks, that is the weightage. Quite a lot, म्हणजे खूपच वेटेज त्याला दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बघा कॉम्पोनंट्स कुठले, जनरल स्टडीज पेपर 1. ओके, देर आर 4 जनरल स्टडीज पेपर. ओके, फॉर 250 marks each. Thus for GS, the weightage is given that of 1000, that is 1000. सामान्य अध्ययनाचे 4 पेपर आहेत, प्रत्येक पेपरला समान गुण म्हणजे 250 गुण आहेत. आणि गुणिले 4 तुम्ही असं केलं तर 1000 गुण सामान्य अध्ययन. In UPSC Civil Services Mains Examination, there is another component, that is the optional subject, and you have to choose one optional for 500 marks. Then the third, essay for 250 marks, 250 गुणांसाठी निबंधाचा पेपर आहे. So 1000 for GS, 500 for optional, and 250 for essay. So 1750 marks. Now besides these 3 components, there are 2 more components in Civil Services Mains Examination. म्हणजे या वरच्या 3 घटकांशिवाय इतर 2 घटक, किंवा त्याला म्हणायचं झालं तर तुम्ही 2 पेपर असं म्हणा, त्याला लँग्वेज पेपर असं म्हटलंय. आणि आय हॅव मेड अ मेन्शन ऑफ द सेम हिअर. वन इज कंपल्सरी इंग्लिश अँड अनदर इज एनी इंडियन लँग्वेज पेपर. म्हणजे अनिवार्य इंग्रजी 300 गुणांचा, आणि भारतीय भाषा ज्या आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहे त्याच्यापैकी कोणतीही एक भाषा, म्हणजे त्याचा पेपर तुम्ही घेऊ शकता. 300 मार्क आहेत. आता ह्याची गंमत काय आहे, व्हॉट इज द पेक्युलॅरिटी ऑफ दिस लँग्वेज पेपर्स. ओके, दीज आर क्वालिफाईंग इन नेचर, म्हणजे ते पात्रता पेपर आहे. म्हणजे काय, आउट ऑफ 300 यू हॅव टू गेट 25% मार्क्स. म्हणजे किती झाले, आउट ऑफ 300 75. सिमिलरली आउट ऑफ 300 75. म्हणजे अनिवार्य इंग्रजीच्या भाषा पेपरमध्ये 75 गुण मिळवायचे, आणि अनिवार्य भारतीय भाषेच्या पेपरमध्ये तुम्हाला 75 गुण मिळवायचे. म्हणजे 25%, म्हणजेच एकूण 300 पैकी 75 गुण. सो दीज आर क्वालिफाईंग पेपर्स. ओके, यू हॅव टू क्वालिफाय, नंबर 1. नंबर 2, इफ यू डू नॉट क्वालिफाय इन आयदर ऑफ द 2 पेपर्स or both the papers, then none of your mains paper is going to be assessed. तुम्ही जर दोन्हीतही अपात्र झालात किंवा दोन्हीपैकी एका त्या भाषेपैकी, तर तुमचा मुख्य परीक्षेचा इतर कोणताही पेपर असेस होणार नाही. याचा अर्थ आहे तुम्ही मुख्य परीक्षा त्या वर्षीची गमावली आहे. You will have to apply for the prelims, qualify in the prelims, write the mains, and qualify in both the language papers. ही बाब तुम्ही कायमच लक्षात ठेवा. Importantly, whatever score you secure in both the language papers, compulsory English as well as the Indian language papers, that score is not counted in
It is taken into account, but that is not counted. That is not added to the means tally. मीन्स किती मार्काची असं म्हटल्यावरती उत्तर काय देतो आपण 1750. त्याच्यात भाषेचे गुण मोजले जात नाही, ऍड केले जात नाही, पण भाषा पेपरमध्ये तुम्हाला क्वालिफाय व्हावं लागतं. दॅट्स द पॉइंट. Then comes the third stage, that is the personality test, which is there for 275 marks. Okay, and in a sense, personality test to great extent depends upon your personal information. Okay, where do you come from, the places, then what is your educational background, तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी, what is your optional, okay, what are your extracurricular activities, that is hobbies, sports, so on and so forth. The state you come from, म्हणजे कोणत्या राज्यातून तुम्ही येताय. इम्पॉर्टंटली त्या एज्युकेशनल बॅकग्राऊंड मध्ये सब्जेक्ट ऑफ युअर ग्रॅज्युएशन, म्हणजे एक तर स्ट्रीम ऑफ युअर ग्रॅज्युएशन ऍज वेल एज सब्जेक्ट ऑफ युअर ग्रॅज्युएशन, अँड देन द करंट हॅपनिंग्स ऍट द लेवल ऑफ स्टेट, ऍट द लेवल ऑफ नेशन, ऍज वेल एज इंटरनॅशनल अँड ग्लोबल लेवल इव्हेंट. म्हणजे व्यक्तिमत्व चाचणी, ज्याला पॉप्युलर भाषेमध्ये मुलाखत असं म्हटलं तर जी 275 गुणांची आहे नागरी सेवा परीक्षेमध्ये, सनदी सेवा परीक्षेमध्ये, तर हे 275 गुण एका अर्थानं ज्याला आपण मुलाखत म्हणतो. तुम्ही जे आयोगाला माहिती कळवता, व्यक्तिगत माहिती आहे ती, म्हणजे कुठून तुम्ही आलेला आहात, तुमचं राज्य, तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी, त्यात ही पदवीची शाखा, पदवी शाखेतला तुमचा मुख्य विषय, तुमचा वैकल्पिक विषय जो मुख्य परीक्षेला तुम्हाला निवडावा लागतो, आणि अभ्यास आहे तर 12. अशी तुमची जी व्यक्तिगत माहिती आहे तो तुमच्या पर्सनॅलिटी टेस्टचा आधार असतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त अर्थातच तुमचं करंटचं अंडरस्टँडिंग काय आहे. सो एवढ्याच मी 2 गोष्टी त्याबद्दल सांगणार आहे. आता आपण जाऊयात तिसऱ्या मुद्द्याकडे. सो लेट अस टर्न टू द थर्ड पॉइंट, प्रिपेरिंग फॉर द सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. आय एम अ बिगिनर, आय एम अ न्यू कमर, then in what way am I supposed to approach this? मी एक नौखा आहे आणि मला या परीक्षांची तयारी करायची आहे, तर काय करायला पाहिजे. तर मी त्याला स्टिकर सारखे लिहिले बघायचं, 1 2 3 4 असं केलं. सो त्यातला पहिला मुद्दा काय बघा, अंडरस्टँडिंग द नेचर ऑफ दिस स्टेज. म्हणजे ही जी परीक्षा आहे या परीक्षेला समजून घेणं. देर इज प्रिलिम्स, देर इज मेन्स, देर इज इंटरव्ह्यू, देर आर पेपर्स, देर आर सब्जेक्ट्स, हे आपण बघितलेलं आहे. सो फर्स्ट स्टेज ऍज पार्ट ऑफ युअर प्रिपरेशन हॅपन्स टू बी अंडरस्टँडिंग द नेचर ऑफ धिस एक्झामिनेशन. व्हॉट आर द स्टेजेस, व्हॉट आर द पेपर्स, व्हॉट आर द सब्जेक्ट्स विच आर पार्ट ऑफ द पेपर्स, ओके, सो अँड सो फोर्थ. म्हणजे या परीक्षेची रचना समजून घेणं, कारण ज्याची तयारी आपल्याला पुढे जाऊन करायची आहे त्याच्याबद्दलच आपल्याला माहिती नसेल तर आपण तयारी करू शकत नाही. हा पहिला. आता दुसरा, त्याचाच एक पुढचा टप्पा म्हणूया की इफ वी वॉन्ट टू अंडरस्टँड दिस एक्झामिनेशन व्हेरी क्लिअर, क्रिस्टल क्लिअर म्हणतो ना आपण, मला ती पक्की समजून घ्यायची आहे, तर देन द की लाईज इन 2 थिंग्स. म्हणजे खूप सोपं ठेवतोय ते, म्हणजे की 2 गोष्टी मध्ये त्याची एक चावीच आहे असं म्हणूया. तर एक आहे सिलेबस अंडरस्टँड करा. सो 1 की इज रीडिंग द सिलेबस अगेन अँड अगेन आणि कन्सॉलिडेटिंग दॅट. 4-5 वेळा प्रीचा सिलेबस वाचा, मुख्य परीक्षा सिलेबस वाचा, राईट इट डाऊन, यू राईट इट डाऊन. ओके, यू नीड टू नो प्रिलिम सिलेबस ऍज वेल एज द मेन सिलेबस थरली वाचा 3-4 वेळा. ओके, हा एक भाग आहे. अँड द सेकंड की, इथं मी तिसरा पॉईंट लिहिलाय बघा, त्याला पॉप्युलरली दॅट सेकंड की, थर्ड पॉईंट इज नोन ऍज रीडिंग प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स. म्हणजे तुम्ही काय करायला पाहिजे, आयोगाचे UPSCचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स फॉर प्रिलिम्स यू कॅन स्टार्ट फ्रॉम 2011 टू 2023. या वर्षाची प्रिलिम्स झालेली आहे म्हणजे. अँड फॉर मेन्स एक्झामिनेशन यू कैन स्टार्ट फ्रॉम 2013, यानी कि 2013 से शुरू करो आप 22 तक. अब इस साल का UPSC का मेन शायद आपको पता होगा, इट्स शेड्यूल्ड इन मिड सप्टेंबर. 15 सप्टेंबरला ती मेन सुरू होते. त्यामुळे या वर्षाचा अजून पेपर आलेला नाही. त्यामुळे आपण मुख्य परीक्षेचे कोणत्या वर्षातले पेपर्स बघायला पाहिजे, 2013 ते 2022. आता ह्याच्या जुन्या प्रश्नपत्रिका बघणं म्हणतो.
युनिक अकॅडमीने आपले जे युनिक पब्लिकेशन आहे, we have produced so many books, and one of the interesting book happens to be the mains question paper analysis of GS as well as essay. We have also published question papers books on certain optional subjects. ते पण तुम्ही बघू शकता. आणि जे आपण इंग्रजीमध्ये पण केले, आपण मराठीमध्ये पण केले. तुमचं जे माध्यम असेल ती पुस्तकं तुम्ही बघू शकता. फॉर एक्झाम्पल 2022 तर 5 पेपर आहेत आपल्याला. जीएस चे 4 पेपर 1, 2, 3, 4 आणि 5वा पेपर एसेचा आहे. If you have decided about your optional, okay, then you can also check out the previous year question papers of your optional. आणि जर तो ठरवला नसेल तर आता फक्त you can limit reading PYQs, that is previous year question papers, only to 5 papers. 4 GS, 1 essay. Total 5 years. Okay, 5 papers. So what are the 3 initial steps as part of the preparation? सुरुवातीच्या कोणत्या तीन स्टेजेस आहेत, स्टेप्स आहेत, कुठले 3 टप्पे पायऱ्या आहेत. तर पहिलं, लेट अस गेट टू नो दिस एक्झामिनेशन. एक्झामिनेशनची माहिती करून घ्या. नंबर 2, सिलेबस बघा, ज्याला मी पहिली की असं म्हटलं. सिलेबस तुम्हाला स्क्रीनशॉट पाहिजे तुमच्यावर. आणि थर्ड स्टेप, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स. आणि दिस इज अ व्हेरी ऑब्वियस थिंग that look, this is the subject, say for example modern Indian history, and UPSC has given this syllabus of modern Indian history. Say from, broadly I'm putting it, 1757 to 1947. Around किती झाले? Around 2 centuries. Around, okay, हे 2 शतक जे आहेत. Actually modern Indian history begins with a very significant development which is known as decline of Mughal Empire. Okay, in the initial part of, in the beginning of the 18th century, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर ते झपाट्याने सुरू झालं असं मानलं जातं. ओके, सो एंटायर 18th century, entire 19th century, and then almost half of the 20th century. म्हणजे it is actually more than 200 years. म्हणजे 200 वर्षापेक्षाही तो काळ आहे. पण मी त्याला घेताना काय म्हणलं, प्लासीची लढाई ते आपला 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य प्राप्तीपर्यंतचा कालखंड, एवढंच मी म्हणलं त्याला. सो आय नो द सिलेबस फ्रॉम डिक्लाइन ऑफ मुघल एम्पायर टू द इंडिपेंडन्स ऑफ अवर कंट्री. मग त्याच्यात खूप आहे. देर आर नंबर ऑफ मुवमेंट्स, देर आर नंबर ऑफ रिवोल्ट्स, देर आर नंबर ऑफ ऑर्गनायझेशन्स, देर आर नंबर ऑफ पर्सनॅलिटीज, सो एंड सो फॉर्थ. ओके, आता दुसरं काम माझं काय असायला पाहिजे? इफ आय नो द सिलेबस, देन आय नीड टू नो व्हॉट काइंड ऑफ क्वेश्चन आर आस्क्ड बाय UPSC फ्रॉम 2013 टिल डेट. म्हणजे आपण एक साधं उदाहरण घेतलं, 1857 रिवोल्ट. काय प्रकारचे आयोगाने प्रश्न विचारलेले? हॅज UPSC आस्क्ड क्वेश्चन्स ऑन द रिझन्स ऑफ द रिवोल्ट? हॅज UPSC आस्क्ड क्वेश्चन्स ऑन द इफेक्ट्स ऑफ द रिवोल्ट? हॅज UPSC आस्क्ड क्वेश्चन अबाउट द नेचर ऑफ द रिवोल्ट? आपल्याला हे माहिती आहे. There is a debate about the very nature of 1857 revolt. Was it the first war of independence? Was it a Sepoy mutiny? Was it a revolt by the feudal forces? ह्याच्याबद्दल डिबेट झालेली आहे. तर we as student need to look into each and every argument. हे सगळं आपल्याला विद्यार्थी म्हणून अभ्यासायचं आहे. आणि हे कधी कळेल आपल्याला की आपल्याला एका बाजूला सिलेबस आम्ही बघितला आहे, पण काय प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत हे मला माहिती असायला पाहिजे. त्यामुळं बिफोर यू ऍक्च्युअली बिगिन युअर प्रिपरेशन फॉर सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन, इट इज ऑलवेज ॲडवाइज्ड टू लुक इन टू द प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स. सो 3 स्टेज मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता पुढे जाऊया. चौथी जी आहे बघा, ऍक्च्युअल प्रिपरेशन तुमचं जे आहे. नाउ आय एम अवेअर ऑफ द सिस्टम ऑफ द एक्झामिनेशन. I have gone through the syllabus. I am also aware of the PYQs, that is the previous year question papers. What next? Then comes the 4th step. म्हणजे आता चौथी पायरी येते आणि चौथ्या पायरीमध्ये मी तुम्हाला पुन्हा सब पॉइंट्स केले बघा. काय बघा ते दिसत आहेत का तुम्हाला? बिगिनिंग विथ NCERT textbooks. Original NCERT textbooks are only in 2 languages. One is the English and other is the Hindi. But we as Unique Academy, through our publication, that is the unique publication, have published NCERTs
इन मराठी ॲज वेल. त्याच्यामध्ये महाराष्ट्र बोर्ड, ICSE बोर्ड आणि CBSE यांना एकत्र करून वी हॅव पब्लिश्ड अ सिरीज. मराठी माध्यमातून आपण NCERTच्या पुस्तकांचा अत्यंत सुगम अनुवाद केलेला आहे. सो डिपेंडिंग अपॉन युअर मीडियम, यू कॅन आयदर स्टार्ट विथ रीडिंग NCERT इन इंग्लिश मीडियम or English medium NCERT or the Marathi medium NCERT. ओके, हे तुम्ही बघू शकता. नाउ NCERT आर द टेक्स्ट बुक्स. म्हणजे NCERT काय आहे? NCERT ची पुस्तकं आपण म्हणतो. तर NCERT बुक्स आर टेक्स्ट बुक्स अँड रफली फ्रॉम 7th स्टँडर्ड टू 12th स्टँडर्ड. इट डिफर्स ॲज पर द सब्जेक्ट. म्हणजे प्रत्येक विषयानुसार किती वाचायची त्याचा आकडा बदलतो. ते तुम्हाला वर्गामध्ये सांगितलं जाईल. यू डोंट वरी अबाउट दॅट. ईच अँड एव्हरी फॅकल्टी वुड टेल यू what NCERTs are to be read by you, referred to by you. ते सांगतील तुम्हाला, त्याची काळजी करू नका. बट ॲज फार एज युअर प्रिपरेशन इज कन्सर्न, तुमच्या तयारीचा विचार करता, युअर प्रिपरेशन मस्ट स्टार्ट विथ द NCERT टेक्स्ट बुक. नंबर 1. नंबर 2, then you are supposed to also read, expected to read one standard reference book. किमान एक प्रमाणित संदर्भ पुस्तक तुम्हाला वाचायचं. इंग्रजीमध्ये तुमचं इंग्लिश माध्यम असेल, मराठीमध्ये मराठी माध्यम असेल. फॉर कॉन्स्टिट्यूशन, सो इफ यू हॅव इंग्लिश मीडियम देन लक्ष्मीकांत इंडियन पॉलिटी सजेस्टेड. बट तुमचं जर मराठी माध्यम असेल तर युनिक अकॅडमीनं भारतीय राज्यघटना घटनात्मक प्रक्रिया खंड 1 नावाचं मराठीमध्ये अत्यंत सविस्तर असं पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक संदर्भ पुस्तक म्हणून वापरायचं. इफ वी आर टॉकिंग अबाउट इथिक्स, तर इथिक्स मध्ये तुम्हाला लेक्झिकांचं एक पुस्तक आहे. ओके, देन युनिक अकॅडमी हॅज कम अप विथ मॉडेल आन्सर्स ऑफ द PYQs. अपर्णा दीक्षित मॅडम, शिशुत रवीश आणि विक्रांत भोसले सर. ओके, दे हॅव कलेक्टिव्हली प्रिपेअर्ड दिस बुक विच इज PYQs बुक नोन ॲज. म्हणजे आयोगाच्या 2013 पासून 2021-22 पर्यंतच्या ज्या इथिक्सच्या पेपर, सगळे पेपर त्याचा मॉडेल आन्सरचं, अँड दॅट बुक इज अवेलेबल बोथ इन इंग्लिश मीडियम ॲज वेल एज मराठी. ओके, रेफरन्स बुक आणि प्लस अशा प्रकारचं PYQचं पुस्तक असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. नाउ वन स्टँडर्ड रेफरन्स बुक विच इज टू बी रेड बाय यू, यू आर सपोज टू रीड दॅट नॉट वन्स ऑर ट्वाइस. You have to read that. You will have to read that again and again, because it is through that standard reference book that you are supposed to consolidate the given subject thoroughly, in depth. तुम्हाला टेक्स्ट बुक वाचल्यावरती काय कळेल? बेसिक कॉन्सेप्ट कळतील. पण रेफरन्स बुक वाचल्यावरती तुम्हाला तो संपूर्ण विषय समजून घ्यायचा आहे. त्याचे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड काय, रिसेंट डेव्हलपमेंट्स काय आहे, करंट स्टेटस काय आहे, what are the factual aspects of that, what are the analytical aspect of that, अशा अनेक गोष्टी तुम्हाला त्या रेफरन्स पुस्तकातून माहिती करून देतात. त्यामुळे रेफरन्स पुस्तकं कशी असतात? खूप डिटेल लिहिलेली असतात. जवळपास 500 पानं, 600 पानं, 700 पानं. कारण त्या एका पुस्तकाच्या आधारे आपल्याला तो संपूर्ण विषय समजून घ्यायचा असतो. देन कम्स फॉर करंट इव्हेंट्स. ऑल ऑफ यू मस्ट बी वेल अवेअर ऑफ द फॅक्ट दॅट current events are very important in preparing for the civil services examination. या परीक्षेची तयारी करताना चालू घडामोडीचा अभ्यास आपल्याला दीर्घ करावा लागतो. सो यू हॅव टू रीड वन न्यूजपेपर इन इंग्लिश, अँड इफ यू हॅव मराठी ओके ॲज लँग्वेज ऑफ ॲज मीडियम ऑफ रायटिंग दिस एक्झामिनेशन, पण तुम्हाला वन इंग्लिश अँड अलॉंग विथ दॅट वन मराठी न्यूजपेपर हा तुम्हाला वाचावा. Then we provide very detailed current notes as part of classroom teaching program. तो दुसरा सोर्स तुमचा करंटचा आहे. ओके, अँड देन देर आर मंथली राऊंडअप्स. हे तुम्ही वेबसाईट वरती पण गेलात तर वेगवेगळ्या याच्या मंथली राऊंडअप येतात, ते तुम्ही बघू शकता. पण करंटची गंमत अशी आहे, करंट इज व्हेरी इंपॉर्टंट, देर इज नो डाउट अबाउट. करंट एंड कंटेम्पररी इवेंट्स होते हैं वो इम्पॉर्टेंट है, लेकिन करंट तभी आपको करना चाहिए, शुरू में तो करिए लेकिन उसको लिमिटेड रखिए, मे बी 1 hour और 1.5 hour, नॉट मोर देन दैट. बट द कन्व्हेन्शनल सिलेबस नीड्स टू बी फर्स्ट कंसॉलिडेटेड. म्हणजे पॉलिटीचा कन्व्हेन्शनल सिलेबस, जिओग्राफीचा कन्व्हेन्शनल जो सुरुवातीपासून, तर तो जर मला चांगला माहिती असेल, त्याचा माझा अभ्यास जसा पुढे जाईल तसं तसं माझी करंटची तयारी मग त्या प्रमाणामध्ये पुढे जाईल. पण मी म्हणलं की इफ करंट इज सो इम्पॉर्टंट, सो लेट मी गिव्ह 4 hours अ डे. 4 तासात करणार काय तुम्ही? म्हणजे
तुम्हाला पहिल्या दिवसापासून करंट समजू शकणार नाही. त्यामुळे व्हॉट इज द बेस्ट स्ट्रॅटेजी टू कीप द स्लॉट फॉर करंट इव्हेंट्स इनिशियली लिमिटेड टू ओनली 1 or 1.5 hours, focusing most of your time on consolidating the conventional part, the traditional part. म्हणजे तो भाग तुम्ही करायला पाहिजे आणि मग तो जसा पक्का होत जाईल तसं तुम्ही करंटचं वेटेज तुमच्या स्लॉटचं प्रमाण हे काय करू शकता, वाढवू शकता. ओके, नाऊ ऍक्च्युअल प्रिपरेशन. आता त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत बघा, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. रिव्हिजन, 1 reading, 2 readings, 3 readings, maybe 4 readings may not be sufficient. 2, 3, 4 वेळा वाचणं पुरेसं आहे का? कदाचित ते देखील पुरेसं ठरणार नाही. त्यामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, रिव्हिजन इज अ क्रिटिकल पार्ट ऑफ preparing for civil services. But how many times? 3 times, 4 times, 5 times? It depends upon you. Now, what I can tell you as a rule of thumb, as a general observation, you must make it a point to read each and every stuff at least 3 times. At least I'm saying 3 times. Minimum 3 वेळा तुम्हाला कुठलीही गोष्ट वाचायची. Okay, number 1. Number 2, while reading and revising any reference, be it NCERT, reference book, or the newspaper, that is the current material. Process that material right from the beginning as systematically as possible. तुम्हाला तुम्ही जे वाचताय तर ते प्रोसेस करायचं. What do we generally do while reading something for the first time? We tend to underline the important part, or maybe NCERT, maybe standard. म्हणजे आपण काय करतो, अधोरेखन करतो. Number 2, while reading the same thing from the source for the second time, you can use highlighter. तुम्हाला आता बऱ्याच गोष्टी कळलेल्या आहेत, दुसऱ्यांदा तुम्ही वाचताय, हायलायटरचा वापर. And then while reading the same thing for the third time, and now bringing in another important component of the preparation, that is making micro notes. किती मी 3 गोष्टीबद्दल बोलतो. Number 1, revisions, at least 3 readings, 2 revisions. Number 1. Number 2, while reading anything, you are supposed to process that systematically. And तिसरं मी काय म्हणालो, while reading anything for the third time, that you are supposed to come up with micro notes. म्हणजे उजळणी करायला पाहिजे. आणि किती उजळण्या करायला पाहिजे, तर मिनिमम 2 आणि त्याच्यापेक्षा जास्त पण तुम्हाला कदाचित आवश्यक वाटते. नंबर 2 मी तुम्हाला असं म्हणालो की आपण जर अनेक वेळेला कुठलीही गोष्ट वाचणार असू तर ती वाचत असताना त्याला प्रक्रिया करा, अधोरेखन करा, त्याच्यानंतर हायलायटरचा वापर करा. आणि तिसरी गोष्ट जी तुम्हाला करायची म्हणजे तुम्हाला मायक्रो नोट्स किंवा शॉर्ट नोट्स तुम्हाला प्रत्येक गोष्टीच्या मुख्य परीक्षेसाठी बनवायच्या आहेत. ओके, दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अँड देन कम्स द लास्ट पॉइंट हिअर, रेग्युलर आन्सर रायटिंग प्रॅक्टिस. Now, as part of our classroom discussion program, we assist students as far as this process of writing answer is concerned. Extensive classroom discussion तर आहेच आहे. But how to write answers? ते लिहायचे कसे? The process well begins from understanding, that is reading and understanding the question very sharply. ते सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळेल. सो आन्सर रायटिंग, पण आन्सर रायटिंग करायचं कधी? आपण तयारी न करता जर आन्सर रायटिंग करायला लागलो तर त्याचा काही उपयोग नाही. आर वी सपोज टू राईट आन्सर्स ऑन डेली बेसिस? ऍब्सोल्युटली येस. आपण रोज लिहायला पाहिजे, रोज उत्तर लिहायला पाहिजे. बट व्हेन? तयारी न करता का? नाही. सो विदाउट पुटिंग इन adequate efforts, you are not expected to write answers on daily basis. Prepare a timetable, read, revise, make micro notes, revise micro notes. And then once you complete a topic by going through these steps or this process, then and then only you are supposed to write answer. वाचा, उजळणी करा, त्याच्यावरती प्रक्रिया करा, शॉर्ट नोट्स बनवा, शॉर्ट नोट्सची उजळणी करा. अशा प्रकारे प्रकरणाचा अभ्यास झाल्यानंतर त्या प्रकरणावरचा एखाद दुसरा प्रश्न तुम्ही सोडवला पाहिजे, अदरवाईज ते करू नका. ओके, आता हा तिसरा भाग झाला, तर मला चौथ्या भागाकडे जायचं आहे.
व्हॉट काइंड ऑफ स्किल्स आर एक्सपेक्टेड फ्रॉम यू, कुठल्या प्रकारची कौशल्य तुमच्याकडे आवश्यक आहे. लुक, रीडिंग अँड कॉम्प्रिहेन्शन, जे तुम्हाला आता तुम्ही म्हणाल की वाचतं तर आम्हाला सगळ्यांनी ते, बिकॉज वी हॅपन टू बी ग्रॅज्युएट्स. न वाचता कसे काय ग्रॅज्युएट होऊ आपण म्हणजे. बट वेन वी से हिअर रीडिंग अँड अंडरस्टँडिंग, वी आर नॉट टॉकिंग अबाउट per se the basic thing called as the literacy. We are not talking about that ability to be able to read something and understand the what, the literal meaning of something. तर हे रीडिंग आणि कॉम्प्रिहेन्शन मध्ये केवळ अपेक्षित नाही आहे. तर काय, टू रीड समथिंग, टू थिंक अबाउट दॅट, रिफ्लेक्ट ऑन दॅट, गो डीपर and try to understand the exact meaning of the same. नुसतं वाचलं आणि पटकन जे काय लक्षात आलं पुढे गेलो आपण, असं करायचं नाही. सो व्हाय इज इट दॅट यू आर सपोज टू रीड इट मल्टिपल टाइम्स? पुन्हा पुन्हा का वाचायला सांगितलं जातं आपल्याला? त्याचं एक कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते आपल्या लक्षात राहू नये. पण दुसरं जे कारण आहे, ॲज टू व्हाय यू आर आस्क्ड टू रीड द सेम स्टफ अगेन अँड अगेन, टू अंडरस्टँड द इम्प्लाइड मीनिंग, to understand something called as between the lines. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला पहिल्यांदा दुसऱ्यांदा वाचल्यावर कळत नाही, पण तिसऱ्या चौथ्यांदा वाचल्यावरती आता मला कळलेलं आहे. सो ऍज वी रीड द सेम स्टफ अगेन अँड अगेन, दॅट वुड डेफिनेटली हेल्प यू इन बेटर अंडरस्टँडिंग द सेम स्टफ. त्यामुळे त्या प्रकारचं अंडरस्टँडिंग. दुसरं लिहिले बघा, क्रिटिकल थिंकिंग. आता याचा अर्थ काय, व्हॉट इज मीन बाय क्रिटिकल थिंकिंग? I'll simplify that. Let us not take anything for granted. म्हणजे कुठलीही गोष्ट गृहीतच धरू नका. ट्राय टू क्रॉस चेक एव्हरीथिंग. मी तर क्रिटिकल थिंकिंगला खूप सोपं, म्हणजे भयानक सिम्प्लिस्टिक काय म्हणेल, क्रॉस चेक, एक्झामिन इच अँड एव्हरीथिंग. कुणीतरी तुम्हाला सांगितलं, लुक दिस इज ग्लास, लेट अस नॉट टेक इट फॉर ग्रांटेड. इज इट सो? ऑन व्हॉट बेसिस आय एम सेइंग दॅट, or somebody else is saying that this is a glass? तुम्ही हे अशाच करायचं नाही. मी जस्ट एक एक्झाम्पल देतो. तुम्हाला कोणीतरी सांगितलं इंडिया हॅज डेमोक्रेसी. ओके फाईन, वी नो फॉर शुअर, बट व्हॉट काइंड ऑफ डेमोक्रेसी डू वी हॅव? पार्लियामेंटरी डेमोक्रेसी. व्हॉट एल्स? रिपब्लिकन डेमोक्रेसी. सो अँड सो फॉर्थ. व्हाय डू वी से दॅट? ऑन व्हॉट बेसिस डू वी से दॅट? तुम्ही म्हणाल की नाही सर, नागरिक शास्त्रात वाचत आलो 5वी पासून, त्यामुळे आपल्याकडे लोकशाही आहे. म्हणजे मग तुम्हाला आता जर कोणी विचारलं, गिव्ह अस द एव्हिडन्स, व्हॉट इज द बेसिस ऑफ दॅट? सो मी ज्याला सोप्या भाषेमध्ये काय म्हणलो की काहीही गृहीत धरायचं नाही, प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करायची, परीक्षण करायचं, त्याला म्हणायचं क्रिटिकल थिंकिंग ॲबिलिटी. म्हणजे आणि दॅट इज गोइंग टू प्ले अ व्हेरी सिग्निफिकंट पार्ट. आवर क्लासरूम डिस्कशन प्रोग्राम एम्स ॲट डेव्हलपिंग दिस ॲबिलिटी ऑफ ईच अँड एव्हरी वन. ओके, इफेक्टिव्ह रायटिंग, which is critically important, because let us not forget that the mains examination has a lot of weightage. 1750 marks, 1750 गुणांची मुख्य परीक्षा, बरोबर आहे. आणि तिथं करायचं काय आपल्याला? यू रीड द क्वेश्चन, look into the demand of the question, the weightage of the question in terms of marks, and the word limit. Keeping in mind all these elements, you are supposed to write the answer. म्हणजे प्रश्न काय, काळजीपूर्वक वाचा. त्या प्रश्नाची नेमकी मागणी काय आहे, तो प्रश्न किती गुणांसाठी आहे आणि किती शब्द मर्यादेमध्ये तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. यू गॉट इट? सो देर आर 2 इम्पॉर्टंट ॲबिलिटीज विच आर नीडेड फॉर द मेन्स एक्झामिनेशन. 2 कौशल्य सोप्या भाषेमध्ये सांगायचं. एक तर तुमचं अंडरस्टँडिंग आहे आणि दुसरं तुमचं रायटिंग आहे. म्हणजे मी वाचलंय खूप, आय हॅव रेड अ लॉट, I have revised a lot, but I have not done enough writing practice. मग काय होईल सांगा मला? I may not be in a position to write as effectively as is expected. मी भरपूर वाचलंय, मी रिव्हिजन केलंय, पण लिखाणाला जेवढा वेळ डेडिकेट करायला पाहिजे तेवढा वेळ जर मी केला नसेल तर माझं लिखाण हे जसं अपेक्षित असायला पाहिजे तसं असण्याची शक्यता फारच काय कमी आहे. So let us not neglect that. When it comes to personality test, that is the interview, communication skill, बोलत राहा.
talk to people, share ideas with people, listen to others. हे आपणच बोलणं म्हणजे काय कम्युनिकेशन नाही आहे. कम्युनिकेशन मध्ये टू वे प्रोसेस आहे. ऐकायचं, ते जे काय म्हणतात त्याच्यावरती विचार करायचा. आणि लेट अस ट्राय टू गिव्ह अ फॉर्मल फ्रेमवर्क टू दिस डायलॉग. म्हणजे सुरुवातीला आपण आपल्या भाषेत बोलायला लागतो, बोली भाषेमध्ये बोलायला लागतो, पण इंटरव्ह्यूचा फॉर्मॅट हा औपचारिक संवादाचा. सो दॅट डायलॉग हॅज टू बी फॉर्मल. ओके, फॉर्मल इन नेचर. आणि ते हळूहळू तुम्हाला करता येऊ शकतं. Anyway, you are going to read newspaper, but whatever you get to read from newspaper about the administration, प्रशासनाबद्दल जे न्यूजपेपर मध्ये तुम्हाला येईल, चांगली वाईट बातमी, प्रयोगाविषयीची आहे काय, ती सगळी वाचायची. ओके, सो दिस इज हाऊ अंडरस्टँडिंग, क्रिटिकल थिंकिंग, इफेक्टिव्ह रायटिंग, सिमिलरली इफेक्टिव्ह कम्युनिकेशन स्किल, आणि टू बी एबल टू understand the various experiments about the administration or various experiments undertaken by our administrative machinery. कुठल्या का राज्यातली असेल ती, अशा सगळ्या बाबी तुम्हाला त्याच्यात. म्हणजे खूप जर सोपं तुम्ही मला विचारलं तर खरं तर 3 स्किल गरजेची आहेत. एक रीडिंग आहे, पण नॉट लिटरल रीडिंग. दुसरा आहे रायटिंग, लेखन, आणि तिसरा आहे कम्युनिकेशन. पण ही जी 3 स्किल्स आहेत, तर ही 3 स्किल्स या एक्झामच्या कॉन्टेक्स्टमध्ये आहेत. ओके, आता शेवटच्या मुद्द्याकडे मला जायचं आहे. द युनिक वे, व्हॉट वी हॅव बीन डुईंग ऍट द युनिक अकॅडमी. एव्हरी इयर वी इंट्रोड्यूस, दॅट इज टेक अप 1 year integrated course for those students who are either in the last year of their graduation and targeting the coming year civil services examination. The recent batch started up on 7th of August, that is the last Monday. Okay, and we are still in the introductory mode of that batch. You can join that batch and start attending that batch from tomorrow. 7 August ला आपली ती इंग्रजी माध्यमाची बॅच सुरू आहे. We have also planned another batch from first week of September, wherein we'll launch 2 medium batches. One is the English medium and other is the Marathi medium. आता ही जी 7 ऑगस्टची जी बॅच आहे आपली, तर ती इंग्लिश मिडियमची बॅच आहे. That's a morning batch and you can get to know more details about the same from the office. आता आपण काय करतो, an elaborate teaching program for all 3 stages, prelims as well as the mains examination, and we start off with the mains examination. Provision of up-to-date study material, including both the static part of the subject as well as the current contemporary part of the subject. म्हणजे एक तर वर्षभराचा टीचिंग प्रोग्राम आहे. त्या टीचिंग प्रोग्राम मध्ये आपण जो पारंपरिक भाग प्रत्येक विषयाचा आहे त्याच्या अत्यंत सविस्तर नोट्स, आणि जो समकालीन भाग म्हणतो आपण त्याला चालू घडामोडीचा, त्याच्या पण नोट्स त्याच्यामध्ये दिल्या जातात. स्पेशल सेशन्स ऑन इम्प्रूव्हिंग रायटिंग स्किल. सी मेन्स, which is very important stage of the civil services examination to great extent. So half of it is understanding the syllabus, but half of it is writing the same syllabus, keeping in mind the question, the demand of the question, the weightage and the word limit. म्हणजे मुख्य परीक्षा जी लेखी आहे, आकलनाची पण आहे, आणि केलेलं आकलन कागदावरती मांडण्याचे आहे. जर मला लिहायचं असेल तर ते प्रश्नाला अनुषंगाने लिहिता यायला पाहिजे. म्हणून मग आपण आपल्या क्लासरूम टीचिंग प्रोग्राम मध्ये स्पेशल सेशन्स ऑन इम्प्रूव्हिंग रायटिंग अँड कम्युनिकेशन स्किल्स, दॅट इज इनबिल्ट पार्ट ऑफ rigorous test series. Now, right now, our mains test series is at the fag end of the program, and now I teach political science, and every week, me and my colleague Pankaj Bhatte sir, we are assessing 80 papers of pol science. So 82 papers. There are 82 students are writing UPSC Civil Services mains examination this year who are associated with us. With pol science as their option. There are 7-8 students who have Marathi as their medium, and then the rest they have English as their medium of civil services mains examination. Now we have to assess every answer sheet very carefully, and assessing one answer sheet of 52 to 53 pages take at least 70 to 80 minutes, sometimes 90 minutes, 1.5 hours. म्हणजे
52 ते 54 पानाची एक उत्तर तालिका आम्हाला चेक करण्यासाठी साधारणतः 80 मिनिट ते 90 मिनिट लागतात. आपण मराठीमध्ये जर सांगायचं झालं तर काना मात्रा वेलांटी विकार पण आम्हाला चेक करावं लागतं. वाक्यरचना बघावी लागते, त्याचा ग्रामर बघावं लागतं. हा एक भाग. बिकॉज द लँग्वेज अँड आर्टिक्युलेशन पार्ट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नंबर 2 दुसरं जे आहे विच इज इक्वली इम्पॉर्टंट, कंटेंट ऑफ द आन्सर. व्हॉट इज द कंटेंट? आशय काय लिहिलंय तुम्ही, का जे मनाला येईल ते लिहिले तुम्ही म्हणजे. त्यामुळे आशय बघावा लागतो. म्हणजे आर द पॉइंट्स ॲडिक्वेट? Has the candidate brought in all important significant dimensions, facets, aspects of the given issue? Has he brought in the references? म्हणजे कधी कधी आपल्याला डेटा रेफर करावा लागतो, कधी कधी आपल्याला स्कॉलरली ओपिनियन्स रेफर करावे लागतात, कधी कधी आपल्याला एखादं एक्सपेरिमेंटचं एक्झाम्पल द्यावं लागतं. अशा वेगवेगळ्या रेफरन्सिंग आपल्याला करावे लागतात. ते तुम्ही केले का नाही केले? ओके. आणि तुम्ही कन्क्लूड कसं केलेलं आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने रिगरस टेस्ट सिरीज आणि त्याचं क्रिटिकल असेसमेंट हॅज बीन USP ऑफ द युनिक अकॅडमी. हे आम्ही वर्षानुवर्ष करत आलोय, ते तुम्हाला इथं मिळेल. त्याच्यानंतर गेस्ट लेक्चर्स ऑफ व्हेरियस डिग्निटरीज ऑन पब्लिक इश्यूज, जे त्याच्यामधले एक्सपर्ट असतात. आणि इम्पॉर्टंटली आवर स्टुडंट्स हु आर वर्किंग ॲज IAS, IPS, IFS. सो whenever they come to CT, they make it a point to visit our institution and interact with the students. ते पण तुम्हाला मिळेल. आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट शेवटी जी आहे बघा, ती इंडिव्हिज्युअल गायडन्स आहे. ओके, यू वुड बी पार्ट ऑफ अ क्लास, तुम्ही क्लासचा भाग असाल. सो ऑल जनरल इनपुट्स एनिवे यू आर गोइंग टू गेट ॲज पार्ट ऑफ द क्लास. क्लासचा भाग म्हणून तुम्हाला सगळं मिळेलच मिळेल. पण each one of us happens to be a unique person. क्लासचा भाग आपण आहोत, पण प्रत्येक विद्यार्थींची काहीतरी वेगळी खासियत असते, तिचं व्यक्तिमत्व वेगळं असतं. बट कीपिंग इन माइंड दॅट रिक्वायरमेंट, वी मेक इट अ पॉइंट टू असिस्ट स्टुडंट्स अँड देअरफॉर इंडिव्हिज्युअल और पर्सनल गायडन्स इज ऑल्सो पार्ट अँड पार्सल ऑफ द युनिक वे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याची स्वतंत्र गरज लक्षात घेऊन त्याला काय अडचणी येत आहेत, कुठल्या प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो हे लक्षात घेऊन तुम्हाला. And we encourage that. You meet all faculties, each and every faculties, get to know more about the subject, so on and so forth. So that is what we have been doing. So once again, let me repeat, our last batch has started off on 7th of August. You can join that batch, which is scheduled, which is planned keeping in mind the 24 and 25 civil services examinations. Okay, so with these words, let me stop here. Now, if you have any question, you can ask those questions. Thank you. तुम्हाला आहेत काय प्रश्न? मेन्स बघायचे पहिले मेन्सच बघायचे. सो व्हेनेवर यू अनालाइज PYQs, स्टार्ट विथ द मेन्स एक्झामिनेशन. आणि आता अनालिसिसचा अर्थ काय म्हणजे, मेक इट सिम्पल, कीप इट सिम्पल. जस्ट गो थ्रू PYQs 3-4 टाइम्स, 3 ते 4 वेळेला मी वाचतो. इट इज मोर दॅन सफिशियंट टू बिगिन विथ. त्याला सुरुवातीला अनालिसिस. त्याच्यानंतर आपण GST स्टार्ट करतो. ते झालं GST नाव नो, एसएलाही तसंच आहे. तुमचं वाचन वाढत गेलं, आकलन वाढत गेलं तर तुम्हाला लिहिता येईल ना काही म्हणजे. पण माझी इन्फॉर्मेशन व्यवस्थित नाहीये, माझी लेवल ऑफ नॉलेज कमी आहे, मला कसं लिहिता येणार म्हणजे. तर ते एसएला पण लागू आहे, नो डाऊट अबाउट. विदाऊट तयारी न करता एसए लिहायचा नाही. हा, आता समजा मला असा प्रश्न आहे की मला माध्यम कुठले निवडायचं, मराठी लिहू का इंग्रजी लिहू. तर आम्ही रिक्वेस्ट काय करतो की ते कुठल्याही विषयावर 2 पानामध्ये मराठी पण 2 पानामध्ये इंग्रजीमध्ये, म्हणजे ज्या कुठल्या भाषेच्या बाबतीमध्ये तुम्हाला अडचण आहे लिहून आणा लागतो.
तिथे आम्ही तुमचं नॉलेज चेक करत नाही. तुम्ही जे लिहिले ते कसं लिहिले हे बघतो. म्हणजे वाक्यरचना आहे का, एवढंच आम्ही बघतो. म्हणजे कंटेंटच्या क्वालिटीबद्दल आम्ही बघत नाही. तो कारण तुम्हाला नंतर वाचावा लागेल, त्याच्यामध्ये वाढ करावी लागेल हे माहिती आहे आम्हाला. पण भाषा जेव्हा सुरुवातीला बघतो तर ती अशी बघतो आपण. अजून काय सांगा? Characteristics of characteristics.